नमस्कार, मी अपर्णा. सरस्वादमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने पण चवीला खूपच छान होणारी कांद्याच्या पातेतील ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी कशी करायची ते बघू. इथे आपण तुरीच्या शेंगा घेतल्यात, यातील दाणे काढून घेऊ. अशा शेंगा आपण मीठ घालून उकळून खातो, पण जर का अशी दाण्यांची भाजी केली तर ती चवीला खूपच छान होते. मग ती अशी भाजी करायची किंवा छान चमचमीत आमटी तसेच सुकी फोडणीची भाजी पण करू शकतो. कोणत्याही प्रकारची भाजी केली तरी ती चवीला छानच होते. इथे आपण शेंगांमधील दाणे काढून घेतलेत. भाजी बनवण्यासाठी आपण घेतले आहे ओल्या तुरी, स्वच्छ धुवून घेतल्यात. 4 हिरव्या मिरच्या आणि 9 ते 10 लसूण पाकळ्या. इथे आपण पातीचा कांदा स्वच्छ धुवून बारीक कापून घेतला आहे. तर एक छोटी जुडी एवढा पातीचा कांदा घेतला आहे. आता लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घ्यायची किंवा बारीक ठेचून घ्यायचं. आपण इथे मिक्सरलाच बारीक करून घेऊ. तर हे बघा, असं बारीक करून घ्यायचं. आता ह्या तुरी आपण थोड्याशा जाडसर वाटून घ्यायच्या. आपण लसूण आणि मिरची वाटून घेतले, त्याच भांड्यात तुरी टाकून घेऊ आणि मिक्सर चालू बंद करत मिनिटभर फिरून घेऊ. तुरी ह्या एकदम बारीक वाटायच्या नाहीत, तर जाडसरच वाटून घ्यायच्या. इथे आपण तुरी ह्या वाटून घेतल्यात, तर अशा पद्धतीने वाटून घ्यायचं. वाटताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, फक्त तुरी ह्या ह्या पद्धतीने वाटून घ्यायच्या. इथे आपण गॅसवर पॅन ठेवून घेतला आहे. पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊ. गॅस लावून गॅसची फ्लेम मीडियम ठेवून घेतले. तेल गरम झालं की चिमूटभर हिंग, 1/2 चमचा जिरं आणि हिरवी मिरची लसूण बारीक करून घेतलं आहे ते टाकून घेऊ. छान परतून घ्यायचं. खमंग असं परतून झालं की 1/2 चमचा हळद टाकून मिक्स करून घेऊ. आता यावर वाटून घेतलेल्या तुरी ते टाकून घेऊ. अर्धा मिनिटभर परतून घेऊ. आता यामध्ये 1/2 वाटी इतकं पाणी टाकून घेऊ. इथे आपण मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून घेतलं आहे ते टाकून घेऊ आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता बारीक चिरून घेतलेला पातीचा कांदा टाकून घेऊ. मिक्स करायचं. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि झाकण ठेवून 2 मिनिटाची वाफ काढायची. 2 मिनिटांनी झाकण काढून मिक्स करायचं. आता पुन्हा झाकण ठेवून 2 मिनिटाची वाफ काढून घेऊ. यामध्ये आणखी 1/2 वाटी पाणी टाकून घेतलंय आणि झाकण ठेवून 2 मिनिट ठेवलं होतं. ही भाजी जसजशी थंड होत जाते तसतशी ती घट्ट होते. इथे आपण आणखी थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि शिजवून घेऊ. इथे आपली भाजी छान शिजले. आता यामध्ये 1/2 टोमॅटो कापून घेतलाय तो टाकून घेऊ. हे ऑप्शनल आहे, टाकलं नाही टाकलं तरी चालतं. टाकलंच तर ते असं शेवटी टाकायचं, म्हणजे टोमॅटो पूर्ण मॅश होत नाही, फक्त शिजून सॉफ्ट होईल. आता 1 ते 1.5 मिनिटाची वाफ काढून घेऊ आणि इथे आपली भाजी छान शिजून तयार झाले. गॅस बंद करू. तर मस्त आपली कांद्याच्या पातेतील ओल्या तुरींची भाजी तयार आहे. सर्व करून घेऊ. तर अशी भाजी चपाती भाकरीबरोबर खूपच छान लागते किंवा भाताबरोबर पण खाऊ शकतो. मग थोडीशी पातळ ठेवली तरी चालते. आज आपण ही भाजी मस्त मऊसूत तांदळाच्या भाकरीबरोबर सर्व करू. तर ह्या पद्धतीने तुम्ही ही भाजी नक्की करून बघा, खूप छान होते. इथे आपण हिरवी मिरची घातले. हिरवी मिरचीऐवजी आपण लाल तिखट पण घालू शकतो. ती भाजीसुद्धा खूप चविष्ट होते. तर आजची आपली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आणि अशाच साध्या सोप्या रेसिपी व्हिडिओ पाहण्यासाठी बेलवर पण क्लिक करा, म्हणजे पुढे येणाऱ्या रेसिपी व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला येईल. तर पुन्हा भेटू अशाच एका साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी व्हिडिओमध्ये. धन्यवाद.